सावंतवाडीत अवैध दारू बाळगणाऱ्यासह पुरविणाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल. एलसीबीची कलंबीस येथे कारवाई. 7.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. सिंधुदुर्ग जिल्हा स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने सावंतवाडी कलंबीस येथे अवैध दारूवर मोठी कारवाई केली आहे. या दारू बाळगणाऱ्या महिलेसह मुद्देमाल पुरविणाऱ्या विरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फतिमा लॉरेन्स फर्नांडिस वय 45 राहणार कलंबीस असे संबंधित महिलेचं नाव आहे. तर प्रकाश पाटील याने हा माल पुरविल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई काल रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याबाबतची माहिती गोपनीय व्यक्तीकडून एलसीबीच्या पथकाला देण्यात आली होती. त्यानुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. तत्पूर्वी 4 ते 5 दिवसापूर्वी स्थानिक पोलिसांनी पाटील यांच्या सावंतवाडीतील घरावर छापा टाकला होता, परंतु त्या ठिकाणी काही आढळून आले नव्हते. त्यामुळे गुन्हे अन्वेषणचे पथक त्यांच्या मागावर होते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन शेळके, पोलीस अंमलदार सुधीर सावंत, प्रकाश कदम, अनिल धुरी, प्रवीण वालावरकर, प्रमोद काळसेकर, प्रथमेश गावडे, ज्ञानेश्वर कांदळगावकर आदींनी केली.